वल्लरीच्या आयुष्यात येणार का वादळ? कलर्स मराठीवरील मालिका पिंगा ग पोरी पिंगा यामध्ये आला आहे एक नवीन ट्विस्ट. वल्लरीने अनिमेषचा अपमान केला होता, त्यामुळे अनिमेष वल्लरीला धडा कसा शिकवता येईल याचा प्रयत्न करत आहे. तर तुम्हाला काय वाटतं? अनिमेषच्या अकलेल्या सापड्यात वल्लरी फसेल का? आपल्या अपमानाचा बदला अनिमेष घेईल का? अन्निका ज्या मुलीची माझ्यासमोर उभं राहायची लायकी नाही आहे ना, त्या मुलीने माझ्या कानाखाली मारली नानासाहेब. मग काळजीच करू नका. शांततेची आजची शेवटची रात्र असेल तिच्या आयुष्यातली. उद्यापासून तिच्या आयुष्यात असं वादळ निर्माण होईल की ते तिला असंच एंटरटेनमेंट पाहण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल टेलीचक्कर रीजनल याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.